जयंत पाटील आणि एकनाथ शिंदेमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा झाली। नंदनवन निवासस्थानी दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे। कारण यावेळेस जितेंद्र आव्हाड देखील उपस्थित होते। यावेळी वैयक्तिक कारणासाठी भेट घेतल्याचं शिंदेंनी सांगितलेलं आहे। जयंत पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर राष्ट्रवादी विलीनीकरण आणि एनडीएला पाठिंबा देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। दरम्यान आता जयंत पाटलांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यानं वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत। पवारांची राष्ट्रवादी एनडीएमध्ये सहभागी झाल्यास जयंत पाटलांकडे अर्थ खातं जाणार अशी ही चर्चा आहे। तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबतच्या भेटीवर जयंत पाटलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे। नगर विकास खात्यातील आणि माझ्या काही वैयक्तिक कामांसाठी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली। नगराध्यक्षांच्या अपात्रतेसंदर्भात अपील केल्याचंही त्यांच्या कानावर घातल्याचं जयंत पाटील म्हणाले। जयंत पाटील आणि एकनाथ शिंदेंमध्ये बंद दाराआड चर्चा झालेली आहे।